आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्तपैकी पिझ्झा घरच्या घरी कसा करायचा ते बघणार आहोत। याच्यामध्ये पिझ्झाचा डो पण मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि हा पिझ्झा विथ ओव्हन आणि विदाऊट ओव्हन कसा बेक करायचा हे पण मी दाखवलेला आहे। याच्यासाठी मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून पिठी साखर टाकलेली आहे। 1 टेबलस्पून मी बेकिंग पावडर वापरलेली आहे। 1/4 टेबलस्पूनच्या हाफ मी बेकिंग सोडा घातलेला आहे। 1 टेबलस्पून मी मीठ घातलेला आहे। हे मी मस्तपैकी असं एकत्र करून घेतलेलं आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। याच्यामध्ये 1/4 कप दही घातलेला आहे। आणि थोडं थोडं पाणी घालून मी हे मस्तपैकी एकत्र करून घेतलं आणि त्याचा एक डो बनवून घेतला आणि त्या डोला थोडंसं तेल लावून मी व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेतलं आणि हा डो मी झाकून ठेवला। जवळजवळ 1 तास मी हा डो तसाच ठेवून दिला। 1 तासानंतर बघा पीठ मस्तपैकी फुलून आलेलं आहे। एकदम सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे। आता मी या पिठाचे 4 गोळे केले। आता मी प्लॅटफॉर्मवर थोडासा मैदा डस्ट केला आणि एक पिठाचा गोळा घेऊन त्याला मी जाडसर लाटलेला आहे। पातळ नाही लाटायचं, जाडसर लाटायचा पिझ्झा बेस। हे बघा, तुम्ही हाताने पण थोडं थोडं त्याला पसरवू शकता। आता फोर्कने मी त्याला टोचे मारलेले आहेत। हे बघा, एवढा जाड ठेवायचा आणि दाखवल्याप्रमाणे त्याला मी थोडा शेप दिलेला आहे। आता एका प्लेटला मी इथं बटर लावून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये मी हा पिझ्झाचा बेस ठेवलेला आहे। त्याच्यावर मी हा पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे। पूर्णपणे पिझ्झा सॉस व्यवस्थित पसरवून घ्यायचा। मग त्याच्यावर मी टोमॅटो लावलेला आहे। तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही वापरू शकता। नंतर मी शिमला मिरची लावलेली आहे। नंतर कांदा लावलेला आहे। थोडा लांब चिरलेला कोबी लावलेला आहे। आणि हे छोटे छोटे पनीरचे तुकडे लावलेले आहेत। त्याच्यावर मी थोडे चिली फ्लेक्स घातलेले आहेत। मी याच्यावर मिरपूड पसरवलेली आहे। इथं थोडे मिक्स हब पण पसरवलेले आहेत। थोडंसं मीठ पसरवलेलं आहे।
आणि हे आहे मोझरेला चीज. हे जास्त वापरायचं. यानेच पिझ्झाची टेस्ट खूप छान येते आणि टेक्स्चर पण खूप छान दिसतं. तर ते मी पसरवून घेतलेलं आहे. हे बघा मस्तपैकी पिझ्झा असा बेक होण्यासाठी तयार झालेला आहे. मी तर कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये एक जाळी ठेवली आहे. त्याच्यावर ही प्लेट ठेवलेली आहे आणि झाकण लावून स्लो फ्लेमवर 20 मिनिटं मी हा बेक करून घेतलेला आहे. असा दुसरा पिझ्झा मी ओव्हनमध्ये ठेवण्यासाठी तयार करून घेतलेला आहे. 200 डिग्री सेल्सिअसवर मी ओव्हन प्रीहीट करून घेतला आणि त्याच्यामध्ये हा पिझ्झा ठेवलेला आहे. 15 मिनिटासाठी मी हा बेक करून घेतलेला आहे. हे बघा कढईतला पिझ्झा पण मस्तपैकी बेक झालेला आहे. बघू शकता तुम्ही मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे. हे बघा कढईतला पिझ्झा आहे आपला हा. परफेक्ट. हे बघा मस्त असा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. मागून पण व्यवस्थित बेक झालेला आहे. बेस पण परफेक्ट झालेला आहे. पिझ्झा पण परफेक्ट झालेला आहे. हा ओव्हनमधला पिझ्झा आहे. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.